इथे जमलेल्या सर्व मान्यवरांना आणि आजचा जो कार्यक्रम आपण ऐकणार आहोत त्याच्या कलाकारांचं समितीतर्फे हार्दिक स्वागत करीत आहोत. रसिक हो, गेले 4 दिवस आपण या ऐतिहासिक खासबाग मैदानामध्ये कला, क्रीडा आणि संस्कृतीचा अनोखा उत्सव करवीर महोत्सव याचा आनंद घेत आहोत. आज या कार्यक्रमाची सांगता, या महोत्सवाची सांगता ज्या लावणी या काव्य प्रकारानं आणि गीत प्रकारानं अवघ्या महाराष्ट्राला वेड लावलं, त्या लावणीच्या कार्यक्रमानं या महोत्सवाची सांगता होणार आहे. आणि या क्षेत्रामध्ये आपल्या लावणी गायनानं एक मानाचं असं स्थान प्राप्त करणाऱ्या ज्येष्ठ कलाकार श्रीमती सुलोचनाबाई चव्हाण यांच्या लावणी गायनाचा कार्यक्रम आपण ऐकणार आहोत. या कलाकारांचं स्वागत करण्यासाठी मी माननीय आरोग्यमंत्री श्री दिग्विजय खानविलकर साहेब आणि आपले प्रथम नागरिक माननीय महापौर श्री मारुतराव कातवरे यांना आणि त्याचबरोबर उपमहापौर माननीय श्री सोनवणे यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. रसिक हो, आपल्या सर्वांच्या वतीनं मी माननीय श्री खानविलकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या ज्येष्ठ कलाकार श्रीमती सुलोचनाबाई चव्हाण यांचं स्वागत करावं आणि आपण सर्वांनीही त्यांना टाळ्याच्या गजरामध्ये दाद द्यावी अशी विनंती आहे. या कार्यक्रमाचे सूत्रधार श्री शामराव चव्हाण, हार्मोनियम साथ करतायत श्री मंदार रूपजी, सिंथेसायझर वर साथ करतायत श्री अशोक वांगणकर. उपमहापौर साहेबांना विनंती आहे की त्यांनी श्री वांगणकरांचं स्वागत करावं. या लावणीला अस्सल ढोलकीचा साज आणि बाज देणारे कलाकार श्री विजय चव्हाण आणि श्री श्रीकृष्णा मुसळे. साइड रिदमची जबाबदारी घेणारे कलाकार श्री जय चव्हाण आणि श्री नितीन महाजन. धन्यवाद खानविलकर साहेब, महापौर साहेब आणि उपमहापौर साहेब. रसिक हो, या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. आता त्यापूर्वी आपल्याला मुद्दाम सांगतो की या कार्यक्रमाच्या मध्यंतरामध्ये करवीर महोत्सवाच्या निमित्तानं आपापल्या क्षेत्रामध्ये कर्तृत्वाचं उत्तुंग शिखर गाठणाऱ्या 5 मान्यवर व्यक्तींचा करवीर जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे. तेव्हा आता या कार्यक्रमाची सूत्र मी श्रीमती सुलोचनाताई चव्हाण आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडे सुपूर्त करतो. निराकार गण निर्गुण नमिला, वेद पुराणी टीका, वेदाधी गण तुझा नकळे पार ब्रह्मा.
पावन केलीस करवीर नगरी, करवीर नगरी. पावन केलीस करवीर नगरी, करवीर नगरी. उदे उदे जगदंबे अंबा तू माऊली. मंदिर आईचे दक्षिण काशी, मंदिर आईचे दक्षिण काशी. गोकुळ शिखरे भिडती गगनी. मंदिर आईचे दक्षिण काशी. गोकुळ शिखरे भिडती गगनी. नाही झाली कधी खांबाची गणती, नाही झाली कधी खांबाची गणती. पंचनद्यांच्या संगम पुढती, पंचनद्यांच्या संगम पुढती. गाव महिमा कुठवरी, गाव महिमा कुठवरी. उदे उदे जगदंबे अंबा तू माऊली. उदे उदे जगदंबे अंबा तू माऊली. पावन केलीस करवीर नगरी, करवीर नगरी. पावन केलीस करवीर नगरी, करवीर नगरी. उदे उदे जगदंबे अंबा तू माऊली. कौलासूर दैत्याने भक्तांना छळिले, कौलासूर दैत्याने भक्तांना छळिले. सारे त्रैलोक्य भयभीत झाले, सारे त्रैलोक्य भयभीत झाले. रक्षायालीस धावत लवलाई, रक्षायालीस धावत लवलाई. दैत्याला वधून केलीस लवलाई, दैत्याला वधून केलीस लवलाई. कृपावंत होई आमुच्यावरी ग माते, कृपावरी ग माते. उदे उदे जगदंबे अंबा तू माऊली. उदे उदे जगदंबे अंबा तू माऊली. पावन केलीस करवीर नगरी, करवीर नगरी. पावन केलीस करवीर नगरी, करवीर नगरी. उदे उदे जगदंबे अंबा तू माऊली. उदे उदे जगदंबे अंबा तू माऊली. उदे उदे जगदंबे अंबा तू माऊली.
चंदनपूर गावात तिथं मलू देवाच्या बाणाई भरली मनात असा अजब घडलंय चंदनपूर गावात तिथं मलू देवाच्या बाणाई भरली मनात देव भाळला माझा पडला तिच्या प्रेमात राखिली मेंढर तिच्यासाठी रानात देव भाळला माझा पडला तिच्या प्रेमात राखिली मेंढर तिच्यासाठी रानात जोडा हा जमला देवै खरमला जोडा हा जमला देवै खरमला जेजुरीच्या दरबारी ये मल्हारी देव माझा मल्हारी ग देवाचा माझा दरबार जेजुरी ग मल्हारी देव माझा मल्हारी ग देवाचा माझा दरबार जेजुरी ग दिलं देवाजीनं मला असं हे दिन लाविते कपाळी भंडाराचं लेन दिलं देवाजीनं मला असं हे दिन लाविते कपाळी भंडाराचं लेन आज झालंय माझ्या जीवाचं बाई ग सून देवादारी वाहिली कायमी आनंदानं आज झालंय माझ्या जीवाचं बाई ग सून देवादारी वाहिली कायमी आनंदानं होऊन दंग वाघ्याच्या संग होऊन दंग वाघ्याच्या संग मागत मी गवारी ये मल्हारी देव माझा मल्हारी ग देवाचा माझा दरबार जेजुरी ग मल्हारी देव माझा मल्हारी ग देवाचा माझा दरबार जेजुरी ग सदा नवसाला पावतोय देव्हा खंडेराया अन हाकेला धावतोय देव्हा खंडेराया सदा नवसाला पावतोय देव्हा खंडेराया अन हाकेला धावतोय देव्हा खंडेराया लळा भक्ताला लावतोय देव्हा खंडेराया वाट आंधळ्याला धावतोय देव्हा खंडेराया लळा भक्ताला लावतोय देव्हा खंडेराया वाट आंधळ्याला धावतोय देव्हा खंडेराया जत्रेला येती दर्शन घेती जत्रेला येती दर्शन घेती जमती धनरनारी ये मल्हारी देव माझा मल्हारी ग देवाचा माझा दरबार जेजुरी ग मल्हारी देव माझा मल्हारी ग देवाचा माझा दरबार जेजुरी ग अशी देवाची कीर्ती सांगू किती ग बाई माझ्या खंडोबावानी दैवत दुसरं नाही अशी देवाची कीर्ती सांगू किती ग बाई माझ्या खंडोबावानी दैवत दुसरं नाही करी सांभाळ आमच्या उभा पाठीशी राही ना कमी कशाच मला ह्या देवाच्या पायी करी सांभाळ आमचा उभा पाठीशी राही ना कमी कशाच मला ह्या देवाच्या पायी दिन दुबळ्या
सख्या तुम्हाला लाखामधून सख्या तुम्हाला अचूक मी हेरलं लाखामधून सख्या तुम्हाला अचूक मी हेरलं तुमच्या नावानं गळ्यात माझ्या बांधा एक डोरलं सख्या तुम्ही बांधा एक डोरलं लाखामधून सख्या तुम्हाला लाखामधून सख्या तुम्हाला अचूक मी हेरलं तुमच्या नावानं गळ्यात माझ्या बांधा एक डोरलं सख्या तुम्ही बांधा एक डोरलं ही ऐन भराची उमर लई मोलाची ही ऐन भराची उमर लई मोलाची ही चिकन माते सोन्याच्या तोलाची ही ऐन भराची उमर लई मोलाची ही ऐन भराची
किती किती लाजणे पदरा खाली झाकू किती किती लाजणे पदरा खाली झाकू
पुन्हा पुन्हाची राखुनी मर्जी, हे पुन्हा पुन्हाची राखुनी मर्जी ग, पुन्हा पुन्हाची राखुनी मर्जी. वय 16 ग जीव भोळा ग, वय 16 ग जीव भोळा ग, माप घेत्यात इष्टात दर्जी, हा पुन्हा पुन्हाची राखुनी मर्जी, पुन्हा पुन्हाची राखुनी मर्जी, हे पुन्हा पुन्हाची राखुनी मर्जी ग, पुन्हा पुन्हाची राखुनी मर्जी. ह्यानी मनी ही खबर नव्हती, ह्यानी मनी ही खबर नव्हती, माश्या जमतील मधाच्या भवती, माश्या जमतील मधाच्या भवती. ह्यानी मनी ही खबर नव्हती, माश्या जमतील मधाच्या भवती. तोल सुटल मनाचा कवा, तोल सुटल मनाचा कवा, नाही थांबायचा ह्यो गव गवा ग बाई, नाही थांबायचा ह्यो गव गवा. बाई भीडची गाव टक्क्यात, बाई भीडची गाव टक्क्यात, एक परास एक हाय मर्जी, हा पुन्हा पुन्हाची राखुनी मर्जी, पुन्हा पुन्हाची राखुनी मर्जी, हे पुन्हा पुन्हाची राखुनी मर्जी ग, पुन्हा पुन्हाची राखुनी मर्जी. वय 16 ग जीव भोळा ग, वय 16 ग जीव भोळा ग, माप घेत्यात इष्टात दर्जी, पुन्हा पुन्हाची राखुनी मर्जी, पुन्हा पुन्हाची राखुनी मर्जी, हे पुन्हा पुन्हाची राखुनी मर्जी ग, पुन्हा पुन्हाची राखुनी मर्जी. हिरव्या नोटांची नोटांची खैरात होई, हिरव्या नोटांची नोटांची खैरात होई, हो नळा गाडीच्या गाडीच्या माग जाई. हिरव्या नोटांची नोटांची खैरात होई, हो नळा गाडीच्या गाडीच्या माग जाई. येई डोळ्याला नशेचा पडदा, येई डोळ्याला नशेचा पडदा, गोऱ्या अंगाचा होईल फुलगा, रात अंधारी येई सामोरी, रात अंधारी येई सामोरी, हाती घेऊन भीतीची अर्जी, पुन्हा पुन्हाची राखुनी मर्जी, पुन्हा पुन्हाची राखुनी मर्जी, पुन्हा पुन्हाची राखुनी
माप घेत्यात इष्टात दर्जी हा पुन्हा पुन्हाची राखून मर्जी पुन्हा पुन्हाची राखून मर्जी पुन्हा पुन्हाची राखून मर्जी ग पुन्हा पुन्हाची राखून मर्जी सारी मैफिल रंगात आली मला पाहून बेभान झाली सारी मैफिल रंगात आली मला पाहून बेभान झाली उभा घामारी जीव हा होई उभा घामारी जीव हा होई डाव्या खांद्याची उडते बाही ग बाई डाव्या खांद्याची उडते बाही घोडा मदनाचा सडा ज्वानीचा घोडा मदनाचा सडा ज्वानीचा देते दारुण्य वाटून गर्जी पुन्हा पुन्हाची राखून मर्जी पुन्हा पुन्हाची राखून मर्जी हे पुन्हा पुन्हाची राखून मर्जी पुन्हा पुन्हाची राखून मर्जी वय 16 ग जीव भोळा ग वय 16 ग जीव भोळा ग माप घेत्यात इष्काच गर्जी हा पुन्हा पुन्हाची राखून मर्जी पुन्हा पुन्हाची राखून मर्जी हे पुन्हा पुन्हाची राखून मर्जी ग पुन्हा पुन्हाची राखून मर्जी कसं काय पाटील बरं हाय का सांगा बरं हाय का काल काय ऐकलं ते खरं हाय का कसं काय पाटील बरं हाय का सांगा बरं हाय का काल काय ऐकलं ते खरं हाय का खरं हाय का सांगा खरं हाय का खरं हाय का सांगा काल काय ऐकलं ते खरं हाय का कसं काय पाटील बरं हाय का सांगा बरं हाय का काल काय ऐकलं ते खरं हाय का जत्रेला गेला तमाशात काळी विसरून आला काल म्हण तुम्ही जत्रेला गेला तमाशात काळी विसरून आला इसरलं ठाई गावलं का नाही इसरलं ठाई गावलं का नाही आज तरी संगती आणलंय का काल काय ऐकलं ते खरं हाय का अहो राव तुम्ही ते नाही तुम्ही नाही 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 टोपीवाले तुम्ही सांगा काल काय ऐकलं ते खरं हाय का कसं काय पाटील बरं हाय का सांगा बरं हाय का काल काय ऐकलं ते खरं हाय का कसं काय पाटील बरं हाय का सांगा बरं हाय का काल काय ऐकलं ते खरं हाय का
घर का हो पाटील. काल म्हण तुम्ही तालुक्याला गेला, कमरचा ऐवज हरवून आला. केली वाट मारी सांच्या पारी, अहो केली वाट मारी सांच्या पारी. आज काय शिल्लक राहिलंय का, काल काय ऐकलं ते खरं आहे का. अहो राव तुम्ही ते नाही, तुम्ही नाही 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 चष्मेवाले तुम्ही. सांगा काल काय ऐकलं ते खरं कसं काय पाटील बरं हाय का, सांगा बरं हाय का. काल काय ऐकलं ते खरं हाय का. घोटाळा झाला आर काल म्हण तुम्ही हित तिथं गेला न बघता बघता घोटाळा झाला. काय झालं पुढं सांगा तरी थोडं, काय झालं पुढं सांगा तरी थोडं. खाली नका बघू आता लाजताय का, काल काय ऐकलं ते खरं आहे का. अहो राव तुम्ही ते नाही, तुम्ही नाही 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 फेटेवाले तुम्ही. कसं काय पाटील बरं आहे का, सांगा बरं आहे का. काल काय ऐकलं ते खरं आहे का. कसं काय पाटील बरं आहे का, सांगा बरं आहे का. काल काय ऐकलं ते खरं आहे का. आत्ता मी एक विनोदी गीत गाणार आहे. ते लिहिलंय प्रवीण दवणे यांनी आणि ते खरं खरं एका मुलाचं वर्णन केलंय. तो मुलगा दादर विभागातील एका चाळीत राहत होता. लहान होता, निराधार होता. त्याला चाळीतील लोकांनीच आश्रय दिला आणि त्याला बाबू बाबू हाक मारायचे. तो कोणाचंही काही काम करून द्यायचा, कोणाचं दळण, कोणाचं राशन, कोणाची भाजी. असं करता करता तो मुलगा मोठा तिथेच होतो आणि बाबूचा होतो बाबूराव. आता बाबूरावचं चाळीतील लोक लग्न लावून देतात, जिन्याखालीच त्याला लहानशी जागा देतात आणि त्याचं लग्न लावतात. त्या लग्नाच्या पहिल्याच रात्री ते बिचारायला त्याची बायको आपली पहाट झाल्यावर उठवते. अहो उठा म्हणे, चाळीतील लोकांचं दूध केंद्रावरनं दूध आणायचंय. बिचारा बाबूराव डोळे चोळीतच उठतो आणि घाईघाईने दूध आणायला जातो. दूध मिळेल न मिळेल ह्या आशेने घाईघाईने जातो आणि तिथे काय घडलं ते आपण ऐकूया. तिरक्या डोळ्याचं सरळ नाकाचं, अहो तिरक्या डोळ्याचं सरळ नाकाचं, आडव्या बांधाचं, सावळ्या रंगाचं माझं बाबूराव. अन कथा त्याचीच ऐका राव. भल्या पाटच बाबूराव उठलं अन सारच इपरीत घडलं. हे भल्या पाटच बाबूराव उठलं अन सारच इपरीत घडलं. भल्या पाटच बाबूराव उठलं अन सारच इपरीत घडलं. हे
भल्या पाटच बाबूराव उठलं अन सारच परीत घडलं. पहिलीच होती त्याच्या डोळ्यावर धुंदी होती. रात्र लग्नाची पहिलीच होती त्याच्या डोळ्यावर धुंदी होती. रात्र लग्नाची पहिलीच होती त्याच्या डोळ्यावर धुंदी होती. त्याच्या डोळ्यात सपान चढलं. हे भल्या पाटच बाबूराव उठलं अन सारच परीत घडलं. भल्या पाटच बाबूराव उठलं अन सारच परीत घडलं. रामपारीच गडबड झाली दूध आणण्याची वेळ की हो झाली. रामपारीच गडबड झाली दूध आणण्याची वेळ की हो झाली. रामपारीच गडबड झाली दूध आणण्याची वेळ की हो झाली. डोळ चोळीत बाहेर पडलं. हे भल्या पाटच बाबूराव उठलं अन सारच परीत घडलं. भल्या पाटच बाबूराव उठलं अन सारच परीत घडलं. केंद्रावर स्वारी आली दंडाला फसकन हसली. दूध केंद्रावर स्वारी आली गर्दी गालात फसकन हसली. दूध केंद्रावर स्वारी आली गर्दी गालात फसकन हसली. त्याला कळना मनात चिडलं. हे भल्या पाटच बाबूराव उठलं अन सारच परीत घडलं. भल्या पाटच बाबूराव उठलं अन सारच परीत घडलं.
म्हणाला काय झालं सांग, घरी आला तो राग राग, तिला म्हणाला काय झालं सांग. घरी आला तो राग राग, तिला म्हणाला काय झालं सांग. हसुतीच्या बी तोंडात फुटलं, हे बोल्या पाटच बाबूराव उठलं, अन सारच विपरीत घडलं. भल्या पाटच बाबूराव उठलं, अन सारच विपरीत घडलं. आपली जार विसरून गेला, तिचा परकर घालून गेला. आपली जार विसरून गेला, तिचा परकर घालून गेला. काय सांगू मी आता ग पुढलं, हे भल्या पाटच बाबूराव अन सारच विपरीत घडलं. भल्या पाटच बाबू